हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी. कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण कुमुद माताजी. धन्यवाद. आज कुमुद माताजी आपल्या बरोबर आहेत. त्यांनी खूप छान सेवा देण्याचं थँक्यू माताजी. केलंय आणि धन्यवाद खूप त्यांना. आज माझा लॅपटॉप माझ्याजवळ अवेलेबल नसल्यामुळे माझी मुलगी घेऊन गेली, तर मी त्यांना सकाळीच फोन केला होता. त्याप्रमाणे कुमुद माताजी हजर झालेल्या आहेत सेवा द्यायला. खूप धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. माताजी यांनी आणि कृष्ण. धन्यवाद. हरे कृष्ण. प्राची माताजी धन्यवाद. कीर्तन झालेलं आहे. आपण अध्यायाला सुरुवात करतोय. सगळ्यांचं खूप स्वागत आहे या 5व्या अध्यायामध्ये आज. आणि प्रार्थनेने सुरुवात करतेय मी. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नम ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे
जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्ण. सगळ्यांना पुन्हा एकदा खूप स्वागत आहे सगळ्यांचं. आणि श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी आपण वंदन करूया. श्री श्रीला प्रभुपाद, माताजी साईड पुढे करा. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण 5व्या अध्यायाला सुरुवात करतोय. आणि पुन्हा मी कालची कथा सांगण्याचं भूल केलेलं, कारण आपली कालची कथा राहिली आहे, जो आपण 4थ्या अध्यायाचा सारांश घेणार आहोत. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण. आणि 4थ्या अध्यायाचा जो आपण सारांश घेणार आहोत, जी उजळणी करणार आहोत, त्याबरोबर मी तुम्हाला ती कथा निश्चितच सांगणार आहे. तर त्या कथेला आपल्याला जाण्यापूर्वी आपण काय बघितलं काल 4थ्या अध्यायामध्ये, आणि मग तो इतिहास, आपण जो भगवद्गीतेचा इतिहास जाणलेला आहे काल, की 120 कोटी वर्षांपूर्वी ही भगवद्गीता सूर्यदेव विवस्वानांना सांगितली गेलेली होती. आणि त्यानंतर ही मानव जातीला जी आली ती 2 कोटी वर्षांपूर्वी. आणि म्हणूनच म्हणजे 2 कोटी वर्षांपूर्वी ही भगवद्गीता भगवंतांनीच मानव जातीपर्यंत आणलेली पृथ्वी तलावरती. परंतु जसं म्हटलं की काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झालेली आहे, आणि परंपरा खंडित झाल्यामुळे ते ज्ञान लुप्त झालेलं आहे तिथे. आणि म्हणूनच मग ते ज्ञान लुप्त झाल्यामुळे ही भगवद्गीता पुन्हा द्वापार युगामध्ये भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेली आहे, आणि ते ज्ञान आपल्याला सर्वांना खुलं केलेलं आहे. असं हे भगवद्गीतेचं ज्ञान आपण घेतो आहे. आणि या ज्ञानाला म्हणजे त्याचा इतिहास जाणून आपण हे जाणलेलं आहे की कशा प्रकारे याचा आधीही सांगितलं गेलेलं होतं हे ज्ञान. मग भगवंत काय आहेत, आपण जे जन्म कर्मच मे दिव्यम यो वेत्ती मा तत्वतः, की कशा प्रकारे आपण भगवंतांना जाणायचंय, की मग भगवंतांनी स्वतः सांगितलेलं आहे. हो, एक सेकंद हा. जन्म कर्मच मे दिव्यम यो वेद एवं यो वेत्ती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. भगवंत प्रत्यक्ष सांगतायत इथे. मग भगवंतांनी सांगितलंय, भगवंत अजन्म आहेत आणि त्यांचं शारीरिक म्हणजे त्यांचं शरीर आणि आत्मा, आपण भौतिक जगामध्ये आहोत, परंतु भगवंत हे आध्यात्मिक आहेत. आणि ते मायेच्या नियंत्रणाखाली आपण आहोत, परंतु भगवंत माया नियंत्रित करता आहेत. हा फरक आपण जाणलेला आहे. आणि ज्यांनी हे भगवंतांचं जन्माचं आणि कर्माचं रहस्य जाणलंय, अत्यंत सुंदर असा श्लोक आहे हा. आणि ज्यांनी हे जन्माचं, की भगवंत अजन्म आहे, ते प्रकट होत आहेत. जसं म्हटलं की वसुदेवाच्या मनामध्ये, त्यानंतर देवकी मातेच्या मनामध्ये, आणि मग देवकी मातेच्या हृदयातून त्यांनी जन्म घेतलेला आहे मातेच्या पोटी. परंतु ही जी भावना प्रकट झालेली, आणि वसुदेवांनी विनंती केलेली आहे की परमात्मा रूपात जरी दर्शन दाखवलं भगवंतांनी, तरी तू आमच्या पोटी बालक म्हणून जन्म घ्यावास. आणि म्हणून मग वसुदेव देवकीच्या पोटी भगवंत जन्माला आलेले आहेत. परंतु भगवंत हे अजन्मा. प्रत्येक युगामध्ये का अर्जुनाला हा प्रश्न पडला की समकालीन कसे? कारण सूर्यदेव असताना पण तुम्ही ती भगवद्गीता, ते ज्ञान दिलेलं होतं, आणि आत्ताही तुम्ही तसे आहात. आणि म्हणूनच भगवंतांना जाणणं, कारण जे अजन्म आहेत, प्रत्येक युगामध्ये परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये मी धर्माची स्थापना करण्यासाठी, पण त्याआधी भक्तांचं रक्षण करण्यासाठी, दुष्टांचा संहार करण्यासाठी, आणि त्या धर्माचा जो ऱ्हास झालेला आहे, अधर्माचं वर्चस्व वाढलेलं आहे, त्या धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगामध्ये माझ्या मूळ रूपामध्ये प्रकट होतो आहे, हे जाणायचं आहे. आणि म्हणून या जन्म आणि भगवंतांच्या ज्या
कर्म आहेत, क्रिया त्यांच्याविषयी जे जाणता आहेत, मग भगवंतांनी काय कर्म केलेलं नाहीये हो. पण कशानेही ते कुठल्यानेही बांधले जात नाहीयेत आणि भगवंतांचं कर्म त्यांना कुठेही बांधत नाही. त्यांनी नंदाच्या गायींचं रक्षण केलेलं आहे. भगवंतांनी अर्जुनाचं सारथ्य केलेलं आहे. पण भगवंत भक्त वत्सल आहे. ते भक्तांचा त्यांना सहवास हवा आहे आणि भक्त हे भगवंतांसाठी अत्यंत विशेष आहे. आणि म्हणूनच मग या कर्माला आपण जे जाणलेलं आहे, या कर्माने आपण बद्ध का होतोय? कारण कुठेतरी मग या कर्माला जाणायचंय कसं? कारण हे कर्म का बांधतंय तुम्हाला? का बांधलं जातंय कर्मामध्ये? कारण कुठेतरी हे जाणत नाहीये. भगवंतांचं अस्तित्व आणि भगवंतांच्या या अजन्मा जे परब्रह्म आहेत, परमात्मा आहेत, ते पुरुषोत्तम आहेत, कारणांचं कारण परमकारण आहेत. जो या इंद्रिय वासनांपासून मुक्ती लाभायला बघतो आहे, त्यांनी हे जाणणं जरुरीचं आहे. आणि म्हणूनच तरच या कर्मामध्ये मी भोगता आहे, मी सगळं केलं आहे, मी बी लावली, मी झाड लावलंय तर फळं मीच खाणार आहे. तर मग कर्माची फळंही भोगायला लागतात आणि त्या कर्माच्या फळांबरोबर ते भोगही भोगायला लागतात. आणि म्हणूनच मग आजच्या अध्यायामध्ये सुद्धा आपल्याला ते निश्चितच त्याचा उल्लेख पुन्हा येणार आहे, जिथे आपल्याला भगवंतांचं शांतीसूत्र जाणून घ्यायचं आहे. आणि त्या कर्माची मी गोष्ट निश्चित तुम्हाला सांगणार आहे, की कर्म कशा प्रकारे कर्माची गुंतागुंत, मग ज्या कर्माला आपण जाणलं, आपण विकर्माला बघितलं आणि अकर्माला बघितलं. मग या कर्माची गुंतागुंत का जाणायची आहे बघा. कारण हे कर्म कशा प्रकारे तुम्हाला तुमच्या कुठल्या गोष्टींना बांधलं जातंय. तर एक ब्राह्मण असतो आणि हा ब्राह्मण खरं बोलणारा. आता ब्राह्मण आहे म्हटल्यावर खरं बोलणारा. तर हा ब्राह्मण अंघोळ करत असतो, स्नान करत असतो, तेव्हा तिथून त्याच्या त्या स्नानगृहापासून एक गाय जाते आणि त्याच्या घरात शिरते. त्याच्या पाठोपाठ कसाई येतो हो. आणि तो कसाई मग विचारतो ब्राह्मणाला, की "माझी गाय बघितलीत का तुम्ही?" आता ब्राह्मण कुठेतरी द्विधा मनस्थितीत पडतो, कारण सांगितलं तर गोहत्येचं पाक लागणार आहे. पण खोटं बोलणं शक्य नाहीये, ब्राह्मण आहे मी. आणि म्हणून तो खरं बोलतो आणि अगदी तोंडाने न सांगता तिथे बोट करतो, की "इथे तुझी गाय गेलीये." झालं कसाई त्याचा पाठला जातो, त्या पाठोपाठ त्याची गाय मिळते. तिचं गायीचं मग हत्या करून आणि म्हणजे कुठेतरी तो कसाईच हो शेवटी. आणि मग जे काही त्याचं कर्म आणि त्याचं जे काही त्याच्या पोटपाणीसाठी तो करत असतो, ते करून तो गायीला मारतो आणि त्यापासून त्याचं मांस वगैरे विकतो ते. पण हे सगळं पाप मग हे सगळं तिथे कुठेतरी ब्राह्मण खरं बोललेला आहे म्हणून त्याला पुनर्जन्मामध्ये पुन्हा ब्राह्मणाचाच जन्म मिळतो, दुसऱ्या पुढच्या जन्मी. आणि मग असा हा ब्राह्मणाच्या जन्मामध्ये प्रवास करत असतो एकदा आणि प्रवास करता करता तीर्थक्षेत्री जात असतो म्हणून काही रात्रीसाठी तो एका ब्राह्मणाच्या घरी थांबण्याचा विचार करतो. त्या ब्राह्मणाच्या घरी थांबण्याचा विचार केला. त्यांना विचारतो, "मी इथे काही थोडा निवासासाठी राहू शकतो का?" ब्राह्मण आणि त्याची पत्नी म्हणतात, "ठीक आहे, तुम्ही राहू शकता." आणि म्हणून मग तो तिथे राहतो. तिथे राहायला त्याला वरांड्यामध्ये छोटीशी जागा दिली जाते आणि तिथे तो झोपतो. रात्र होते. रात्र झाल्यानंतर ही ब्राह्मणाची पत्नी या निवासाला आलेल्या ब्राह्मणाजवळ येते आणि म्हणते, "तुम्ही तरुण आहात आणि माझा नवरा मला सुख देत नाहीये. तर मला तुमच्या बरोबर राहायचंय." ते ऐकून ब्राह्मण चाट पडतो. तो म्हणतो, "हे काय म्हणताय माते तुम्ही? आणि तुमचं लग्न झालेलं आहे. तुम्ही असं कसं म्हणताय? हे चुकीचं आहे, हे पाप आहे." आणि हे बघितल्यावर महिलेला, त्या ब्राह्मणाच्या पत्नीला काय होतं, ती आत तरा जाते आणि आपल्या पतीची सुरा घेऊन हत्या करते हो. आणि ती सुरा जो हातामध्ये असतो तिच्या आणि आरडाओरडी होते आणि हत्या केल्यानंतर ती तिथेच थांबलेली असते. ही ओरडाआरडी ऐकून ब्राह्मण आत येतो. बघतो तर काय भयंकर दृश्य असतं. तो ब्राह्मण तिथे मरून पडलेला असतो आणि हिच्या हातामध्ये सुरा असतो. ही धावत जाते आणि तोच सुरा त्या ब्राह्मणाच्या उजव्या हातात देते आणि मग जोरजोरात ओरडायला लागते. सगळी आरडाओरडी ऐकून तिथे गावकरी जमा होतात हो. गावकरी जमा झाल्यानंतर पंचायत येते आणि हत्या झाली आहे म्हटल्यानंतर सगळ्या गावभर ती चर्चा होते. आणि ती गावकरी सगळे ब्राह्मणाच्या हातात सुरा बघतात. मग काय? महिला जोरजोरात कांगावा करते आणि म्हणते, "मला हिनी माझ्या नवऱ्याला याने मारलेलं आहे आणि कारण माझ्यापासून त्याला सुख हवं होतं म्हणून त्यांनी माझ्या नवऱ्याला मारलंय." आता हे सगळं ऐकून पंचायत काय निर्णय करणार? की याचा उजवा हात कापला जावा. बघा काहीही त्याचा दोष नव्हता तेव्हा, पण ती जी महिला होती, ती ब्राह्मणाची पत्नी, ही गायीच्या रूपात आलेली होती. आणि ज्या उजव्या हाताने त्यांनी ते चिन्ह हाताने दाखवलेलं होतं, अंगुली दर्शन, की इथे गाय गेलेली आहे, तोच उजवा हात कापला गेलेला आहे.
आणि तो कसाई म्हणजे त्या महिलेचा पती, जो त्याचा हत्या झाली, पण तो ब्राह्मण म्हणजे जिचा ओनर, जिचा पती. आणि म्हणून अशा प्रकारे त्या ब्राह्मणाला काहीही न, पण त्याच्या कर्माचे भोग, जरी त्या ब्राह्मण जन्म मिळाला त्याला, की खरं बोलण्याचा जन्म मिळाला, पण त्याच्या कर्माचे भोग त्याला भोगायला लागलेले आहेत. आणि म्हणूनच ही अशी गुंतागुंत, की जिथे ते कर्म केलेलं आहे त्याची गुंतागुंत, त्याचे भोग हे भोगायलाच लागणार आहे, त्याची फळं ही भोगायलाच लागणार आहे. आणि म्हणूनच पुढे जाऊन आपल्याला बरंच याचा उल्लेख अजून ऐकायचा आहे, की ही कर्मफळं काय आणि कशा प्रकारे भगवंत याची काळजी, मग भक्तांची काळजी कशी घेतायत, आणि कर्म काय सिद्ध करतं, कर्म पुढचा जन्म कसं निश्चित करतं, या सगळ्याचा उल्लेख आपल्याला हळूहळू आपण पुढच्या अध्यायांमध्ये निश्चित जाणणार आहोत. पण या कर्माला, मग जो सकाम कर्मामध्ये आपण जे बघितलं, की पुण्य करतो आहे, सगळं दान धर्म सगळं काही करतो आहे, आणि अशा प्रकारे तो कुठेतरी त्या फळांच्या अपेक्षेने पण त्या सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे. मग अशा व्यक्तीला निश्चितच कुठेतरी त्या कर्माची फळं मिळतात, पण त्याचे भोगही भोगायला लागतात. परंतु जो विकर्म, मग विकर्म मी तुम्हाला आधीच सांगितलं, नो पार्किंग, हॉर्न जिथे कुठे वाजवतायत, मग जे नियमाविरुद्ध आहे, वेदांविरुद्ध, तत्वांविरुद्ध जाऊन जे कर्म केलं जातं ते विकर्म. पण जे निष्काम पद्धतीने केलं जातं, मग जिथे तो, जे आपण तिसऱ्या अध्यायामध्ये बघितलं, की जो कर्मयोग आपल्याला सांगतोय, की मग जो भगवंतांना अर्पण केलं जातं, जे जे कर्म भगवंतांना अर्पण केलं जातं, कर्माच्या फळाची अपेक्षा न करता ते कर्म केलं जातं, ते निष्काम कर्म. आणि भगवंतांना त्याची फळंही जेव्हा अर्पण केली जातात, तेव्हा ते निष्काम कर्म कर्माकडे वाटचाल करत असतं, आणि तो कर्मयोग होतो. मग ते कर्मकांड, ते कर्मयोग स्वतःसाठी कुठेतरी केलेला ते जे सॅक्रिफाईस, त्याग असेल, तर ते कर्मकांड. पण तिथे जेव्हा योग येतो, कृष्ण आहे तिथे तो योग येतो. भगवंतांना जेव्हा अर्पण केलं जातं, जिथे कृष्णाशी ते बांधलं जातं, तेव्हा निश्चितच ते कर्मयोगाचं असतं. अशी ही कर्माची गुंतागुंत आहे, जी कळायला खूप, आणि म्हणूनच त्याविषयीचं ज्ञान जाणून घ्यायचं आहे. हरे कृष्ण माताजी. तर अशा या 5व्या अध्यायामध्ये आपण बघतो आहे, की आज कर्म संन्यास, मग अर्जुनाला तरीही पडलेला आहे प्रश्न, की मग कर्म संन्यास, मग संन्यास श्रेष्ठ आहे का ज्ञानयोग श्रेष्ठ आहे? ज्या तिसऱ्या युगामध्ये आपण बघितलं, पण इथे कुठेतरी तो अजून कन्फ्युज आहे. इथे कुठेतरी अजूनही अर्जुनाचं आपण म्हणतो असमंजस तो झालेलाच आहे. परंतु त्याला जसं जसं ते ज्ञान मिळतंय, भगवंत जसं जसं ज्ञान देतायत, तसं त्याच्या मनामध्ये काही प्रश्न, शंका आणि गोंधळ झालेला आहे काही विचारांचा. आणि मग श्रेष्ठ काय आहे ते अर्जुन भगवंतांना विचारतायत. हरे कृष्ण. प्राची माताजी, मी श्लोक वाचते. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेह एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगा, आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगाल की या दोघांपैकी कोणता अधिक फायदेशीर आहे. हरे कृष्ण. ह्या कलर पुन्हा चेंज होत नाही, ते एडिटिंगचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर आपण बघूया परत, कारण हा कलर बऱ्याचदा मग वाचायला त्रास होतो. तर धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. मग भगवंतांना अर्जुन विचारायचं, जसं एकम वद, की मग तू मला एकच काहीतरी सांग, की निश्चित काय आहे. जसं भगवंतांना अर्जुनाने जेव्हा ज्ञानयोग घेतलेला आहे, मग मी शरीर नाही आत्मा आहे, पण मग आत्म्याला काय करायचंय राज्य करून, काय करायचंय जिंकून. परंतु तिथे भगवंत म्हणता आहे, तू क्षत्रिय आहेस. ज्या प्रकारे भगवंतांनी त्याला त्याच्या भावना आणि त्याला तो दृष्टिकोन दिलेला आहे, की मग त्या प्रकारे हे ज्ञानयोग घेऊन मी संन्यास घेऊ, का मी कर्म, की जे पापही दर्शवत नाही ते कर्म करू, की मी भगवंतांच्या सेवेमध्ये केलेलं हे कर्म, हे पाप लागत नाही, मग मी ते कर्म केलं पाहिजे, का मी ज्ञानयोग घेऊन संन्यास घेतला पाहिजे. मग संन्यास योग, ज्ञानयोग श्रेष्ठ आहे का कर्मयोग. तिथे भगवंतांनी सांगितलं, की एकम वद, जेव्हा अर्जुनाने विचारले तेव्हा कर्मयोग श्रेष्ठ आहे. आणि तिथे भगवंत हेही आता तेच सांगतायत, की मग कर्माचा संन्यास, निश्चितच त्या भौतिक जगापासून सगळ्या गोष्टींच्या त्या कर्माचा त्याग करणं हे चांगलं आहे. परंतु कर्म करून मग ते कर्म कसं करायचंय ते भगवंत सांगतायत. कर्माचा संन्यास घेऊ नका. तू संन्यास घेऊन
जंगलात जाऊ नकोस, तर तू तुझं क्षत्रिय आहेस, तुझं कर्म केलं पाहिजेस. आणि म्हणून सुनिश्चितम, की तू मला एक काहीतरी सांग, की अर्जुनाने प्रश्न विचारल्यावर भगवंत उत्तर देत आहेत. हरे कृष्ण. कुमुद माताजी, पुढची स्लाइड. आणि हे आपण दुसऱ्या अध्यायामध्ये जाणलेलं आहे, ज्याचा आधीही मी उल्लेख केलेला आहे. मी परत परत काही गोष्टींचा उल्लेख करत असते जेव्हा आपण सांगतो. या दुसऱ्या तिसऱ्या या सगळ्याचा मी उल्लेख केलेला आहे आधीच. त्यामुळे आपण पुढे गेलो तरी चालेल माताजी. हरे कृष्ण. हेही आपण जाणलेलं आहे. मी जेव्हा रिव्हिजन घेत असते या सगळ्याचा उल्लेख काही वेळेला त्या स्लाइड्स टाकलेल्या आहेत. येस. श्री भगवानुवाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयस्करवाकरावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात् कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहेत, परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून तू कर्माचा त्याग करू नकोस, कारण आपल्या कर्मापासून, आपल्या कर्तव्यापासून पळू नका. त्या कर्तव्याचा त्याग करणं, कुठेतरी त्या कर्माचा त्याग करणं, भौतिक जगातल्या गोष्टी टाळणं किंवा त्याचा त्याग करणं ही गोष्ट चांगली आहे, मुक्तीसाठी चांगलं आहे. परंतु जर या दोन्हीपैकी मला तू एक विचारत असतील, तर भक्ती सेवेतील कर्म, मग ते कर्म योग, कर्म हे भगवंतांशी जोडलं जातंय, तेव्हा ते कर्म हे त्यागापेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणून कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. पुढची स्लाइड. आणि म्हणूनच मग कुठेतरी जाणायचंय आपल्याला. याही अध्यायामध्ये आपल्याला एक गोष्ट ही जाणून घ्यायची आहे, की या कर्मयोगाविषयी, मग जो सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे. बघा, पुन्हा त्या ब्राह्मणाची गोष्ट जशी सांगितली तशी पुराणामध्ये, भागवतामध्ये 10व्या स्कंदामध्ये ही मृगराजाची गोष्ट आहे. आता हा मृगराजा बघा, म्हणून त्या भौतिक बंधनांपासून कुठेतरी त्याग करणं, मग आपल्याला ते फलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य उद्याच्याही अध्यायात त्याचा उल्लेख येणार आहे. पण तिथे कुठेतरी तो मी जात नाहीये अजून, की मला मोक्ष प्राप्ती हवीये म्हणून मी ते भौतिक सुखांचा त्याग करतोय. तर त्याच्यामुळे मग कुठेतरी बांधले जातोय. जसं 14व्या अध्यायामध्ये आपण हे अजून सखोल जाणणार आहोत, की जरी सात्विकता, राजसिकता आणि तामसिकतामध्ये सात्विकता जरी चांगले गुण दर्शवणारी असली, तरीही ती कुठेतरी भौतिक जगाशी बांधतीये अजून. म्हणून त्या गुणातीत कसं व्हायचंय, त्या अकर्माकडे कसं वळायचंय, त्या भक्तीच्या मार्गावरती कर्म कसं करायचंय, हे जाणणं आवश्यक आहे. आणि अशा या मृगराजाची गोष्ट आपण जाणायची आहे, की त्याच्या फळाची मग त्याला कशा प्रकारे त्या फळांना भोगायला लागलेला आहे. जो सकाम कर्मामध्ये कुठेतरी अडकला होता, पुण्य करत होता, चांगलं कर्म करत होता, पण कुठेतरी त्याच्या मागची फळं होती, त्याच्या मागे ती फळांची अपेक्षा होती. आणि म्हणूनच जे काही माझ्या राज्यासाठी, मला हे माझ्या याच्यासाठी तो अनेक लाखो गायींचं दान करायचा. आणि लाखो गायींचं दान रोज काही ब्राह्मणांना गायी दान केल्या जायच्या. आता अशा एका ब्राह्मणाला दिलेली गाय, ते पशुच होतो. गाय म्हणजे ती पुन्हा त्या राजवाड्यामध्ये परत येते त्या राजाकडे. पण हे त्या राजालाही माहित नसतं आणि त्या ब्राह्मणालाही माहित नसतं. परंतु दुसऱ्या दिवशी जेव्हा गाय दान करतो राजा, मृगराजा, तेव्हा ती दान केलेलीच गाय पुन्हा दुसऱ्या ब्राह्मणाला दान केली जाते. आता हा ब्राह्मण जेव्हा रस्त्याने जात असतो, हे घेऊन जाताना ती गाय तो बघतो, त्याच्या निदर्शनास येतं आणि तो म्हणतो, हे कसं काय शक्य आहे? म्हणून राजाकडे, आणि तो त्या ब्राह्मणाला विचारायला लागतो, की ही गाय तुमच्याकडे कशी आली? मग त्या दोघांमध्ये बोलाचाली होतात. हे सगळं प्रकरण घेऊन ते राजाकडे जातात. कारण दिलीये कोणी गाय दान? राजाने दिलेली आहे. पण राजा या सगळ्यांपासून गाफील असतो. राजाला याची कल्पना नसते, अज्ञानात असतो तो. आणि म्हणून तो त्या ब्राह्मणाला विनंती करतो, ही गाय तुम्ही परत करावी, मी तुम्हाला अजून काही लक्ष गायी दान करीन. परंतु तो ब्राह्मण आहे, एकदा दिलेलं दान तो परत करणार नाही. आणि म्हणूनच मग त्या मृगराजाला तो शाप देतो, की तुलाही पशुचा जन्म, तुलाही प्राण्याचा जन्म येईल पुढच्या जन्मात. आणि म्हणूनच मग मृगराजाला जरी पुण्य केलेलं असतं, तरी त्याला वनप्राण्याचा जन्म होतो. परंतु हे म्हणून तो नरकात जातो. आता पशु योनीमध्ये जन्म होणार म्हणून नरकात जातो. मग यमाने बघितलेलं असतं, की यमराजाकडे गेल्यानंतर ह्यानी पुण्य तर केलेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये. आणि म्हणून मग मृगराजाला विचारण्यात येतं, की तू पुण्य केलेलेस, पण एक पाप मात्र दिसतंय तुझ्या लेखी. तुझ्या माथी एक पाप आहे, तर तुला तुझ्या पुण्याच्या फळाची पहिल्यांदी भोग भोगायचे का तुला तुझ्या पापाच्या कर्माचा भोग भोगायचे? मग मृगराजा सांगतो, मला पापी कर्माचा भोग आधी भोगू दे. म्हणून मग यमराज त्यांना
सरड्याचा जन्म देतात. आणि तो सरडा त्या विहिरीमध्ये जो आपण चित्रात बघतोय तो अनेक वर्ष तिथे विहिरीत पडून असतो, ज्यांना मोक्ष मिळालेला नसतो. आणि मग हजारो वर्षांनी जेव्हा तिथे कृष्णाचे मुलं तिथे काही फिरायला आलेले असतात, आपण म्हणतो तिथे काही कारणाने तिथे फिरत असतात, तर तेव्हा ते फिरायला आलेले असल्यानंतर तिथे त्यांना तहान लागते, म्हणून ते तिथे विहिरीत बघायला जातात. विहिरीत बघतात तेव्हा हा प्राणी दिसतो त्यांना, अजस्त्र असा तो सरडा दिसतो. काहीतरी वेगळं वाटतं त्यांना, म्हणून ते आपल्या वडिलांना सांगायला जातात की असा असा या विहिरीमध्ये प्राणी आहे आणि सरडा आहे. कृष्ण तिथे येतात. कृष्ण त्या डाव्या हाताने त्यांच्या सरड्याला स्पर्श करतात आणि बाहेर काढायला बघतात. कृष्णाचा स्पर्श झाल्याबरोबर सरड्याला मोक्ष मिळतो आणि सरडा पुन्हा त्याच्या जन्मात येतो. मोक्ष मिळण्याचा त्याला पुनर्जन्म मिळतो. त्याचा जन्म दृगराजाचा पुन्हा त्या दृगराजाच्या रूपात येतो आणि मग त्याला पुढच्या जन्मामध्ये मोक्ष मिळालेला आहे. मग त्याचं पुण्यकर्म तो पूर्ण करतो आणि मग त्याला मोक्ष मिळालेला आहे. गोलोक धामाला मार्ग मिळालेला आहे. अशा या कर्मात म्हणजे सकाम कर्मामध्ये बांधलं गेल्यानंतर त्या कर्माचे भोग आपण जे बघतो की कर्माची फळं त्याच्याबरोबरचे ते भोग भोगायला लागतात. अशी ही नृगराजाची गोष्ट आहे. आपण अजून सखोल तुम्ही वाचू शकता. 10व्या स्कंदामध्ये ही गोष्ट आहे भागवतामधली. पुराणामधली जसं ब्राह्मणाची कथा सुद्धा पुराणामधली ही कथा आहे. हरे कृष्ण कुमुद माताजी. आणि म्हणून जसं मी म्हटलं की तो मी कुठेतरी बघा, प्रपंचिकताय बुद्ध्या हरिसंबंधी वस्तुनः मुमुक्षुभिः परित्यगो वैराग्यम फलगू कथ्यते. मग हे फलगू वैराग्य कसं आहे बघा. हरे कृष्ण प्राची माताजी. हरे कृष्ण माताजी. मोक्ष प्राप्तीसाठी असुसलेले लोक जेव्हा परमात्माशी संबंधित गोष्टींचा त्याग करतात व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हा त्यागाला अपूर्ण का म्हटलं जाईल? ही फलगू नदी आहे बरं का. उत्तर प्रदेशामध्ये एक नदी आहे आणि ती फलगू नदी अशी आहे की ती वरून काही दिसत नाही, म्हणजे कुठेतरी फसवं येते आणि म्हणून ती खाली थोडंसं खणल्यानंतर ती नदी दृष्टीस पडते. म्हणजे हे फसवं आहे कुठेतरी मनाला. त्याच प्रकारे भगवंत म्हणतायत, जसं भगवंतांनी कालच्या अध्यायात सांगितलंय की मिथ्याचार नकोय भगवंतांना, 3ऱ्या अध्यायामध्ये सॉरी, की मिथ्याचार नकोय, की तुम्ही जे कराल ते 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 ज्ञान आहे, त्या ज्ञानाचं आचरण हे योग्य प्रकारे झालं पाहिजे. मग कुठल्याही दाखवेगिरीसाठी ते नकोय. ज्या साधूला आपण बघितलं की फक्त ती भगवी वस्त्र धारण करून नाही, पण त्या मनाचं काय हो? त्या मनाला अजूनही त्या इच्छा आहेत, त्या वासना आहेत, कुठेतरी तोंडामध्ये सिगरेट फुंकतायत किंवा हातात मोबाईल आहे, या सगळ्या गोष्टींची वासना संपलेली नाही. मग इथे आपल्याला काय जाणायचंय, तर मोक्ष प्राप्ती. मग जे साधू आहेत, जे वैराग्य जे स्वीकारतात, जे फळांची अपेक्षा न करता कुठेतरी त्या परमात्म्याशी संबंधित त्या गोष्टींचा त्याग करतायत, पण त्या मोक्ष प्राप्ती कुठेतरी त्याला कारण आहे हो त्याच्या मागे, की मला मोक्ष प्राप्ती मिळवायची आहे. मग या कारणाचं सुद्धा जाणणं महत्वाचं आहे. आणि म्हणून मग या गोष्टी भौतिक आहेत म्हणून मला मोक्ष प्राप्तीसाठी मी सोडतो आहे, असा जेव्हा म्हणून तो त्याग केला जातो, तो कुठेतरी अपूर्ण त्याग आहे. पण जेव्हा त्या गोष्टीचा त्याग न करता तीच गोष्ट, तेच कर्म जेव्हा भगवंतांसाठी केलं जातं, कर्म संन्यास मग त्याग न करता तेच कर्म जेव्हा भगवंतांसाठी, मग भक्त हा युक्त वैराग्य असतो, तो पूर्णपणे वैरागी असतो. कारण जरी त्यांनी त्याग करायची सुद्धा आवश्यकता नाहीये, भगवंतांना ते अर्पण केलेलं आहे, ते कर्म भगवंतांसाठी केलेलं आहे. आणि म्हणूनच मग अशा फलगू वैराग्याला, आणि कारण हे फलगू वैराग्य कुठेतरी घसरणारं असतं. ज्या विश्वामित्र ऋषींचं आपण उदाहरण घेतो, कारण कुठेतरी मग त्या ब्रह्मज्योतीवर कुठेतरी फोकस केंद्रित स्वतःला केलेलं, मेडिटेट केलेलं, ध्यान लावलेलं, परंतु तिथे कृष्ण मिसिंग होता. आणि म्हणूनच मग तिथे कुठेतरी पतन म्हणजे फॉल डाऊन, कुठेतरी मग घसरण्याची भीती असते. आणि म्हणूनच मग पुन्हा त्या भौतिक जगामध्ये पुन्हा ते गुरफटण्याची भीती असते. आणि म्हणूनच मग मोक्षप्राप्तीसाठी जे आसुसलेले असतात, जे भौतिक गोष्टींचा जरी त्याग करतायत, तरी ते वैराग्य अपूर्ण वैराग्य धरलं जातं. हरे कृष्ण माताजी. बघा, कर्मयोग की कर्म संन्यास, पुन्हा भगवंत सांगतायत 3ऱ्या श्लोकामध्ये, ज्ञेयः असि नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी.
जे आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्यांच्या फळाची इच्छाही करत नाही तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतापासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनावर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून जो आपल्या कर्माचाही द्वेष, मग त्या कर्म फळांची अपेक्षा तर सोडा हो, त्याच्या फळाची इच्छाही करत नाही आणि जे काही कर्म करतो हे ते मनापासून, मग ती शुद्धता मनामध्ये आहे आणि तो सदैव मग असा योगी, कारण त्यांनी स्वतःच्या मनाला कुठेतरी आवर घातलेला आहे. त्या मनाचा संन्यास जेव्हा घेतो तेव्हा तो पूर्ण संन्यासी, तेव्हा तो पूर्णपणे त्या गोष्टीला समजलं जातं. जसं आपण म्हटलं की जन्म कर्मच मे दिव्यम, हे जेव्हा जो जाणतोय, जो पुरुषोत्तमांना भगवंतांना जो जाणतोय, तो पुन्हा उलटून या जन्म मृत्यू जरा व्याधीमध्ये येत नाही. मग तीच व्यक्ती कशा प्रकारे कर्माचाही द्वेष करत नाही, त्या शुद्ध भक्तीमध्ये ते कर्म करत असतं आणि सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनांवर, मग तो जरी या भौतिक जगामध्ये जगायला लागलं तरीही तो उत्तम रीतीने जगू शकतो. त्या पूर्णपणे त्या भौतिक त्या बंधनांवरती विजय मिळवू शकतो, कारण त्याने स्वतःला त्याप्रमाणे प्रेरित केलेलं असतं आणि म्हणूनच त्याच्या फळाच्या इच्छा तो न धरता ते कर्म आणि ती कर्मफळ ही भगवंतांना अर्पण करत असतो. अशी एक सुंदर कथा आपल्याला हरिदास ठाकूरांची जाणायची. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण कुमुद माताजी. आणि असे हे हरिदास ठाकूर यांची ही कथा आपल्याला जाणायची. हरिदास ठाकूर जे शुद्ध भक्तीमध्ये होते आणि अशा या शुद्ध भक्ताची कथा की ज्यांच्यावरती बघा की ज्या प्रभुपादांचं उदाहरण आधी आपण घेतलंय आणि आता या हरिदास ठाकूर जे नामाचार्य म्हणून, ते चैतन्य महाप्रभूंच्या काळातले, त्यांना नामाचार्य म्हणून प्रसिद्ध होते. ते 192 वेळा 3 लक्ष वेळेला ते नाम जप केल्याशिवाय ते अन्न ग्रहण करायचे नाही किंवा निद्राही घ्यायचे नाहीत. हा त्यांचा पण होता, त्यांच्या गुरूंना सांगितलेला आणि त्या वचनाला ते बद्ध होते. असे ते तेवढ्या वेळेला त्या माळा, म्हणून त्यांना नामाचार्य अशी पदवी दिलेली होती चैतन्य महाप्रभूंनी. आणि असे हे नामाचार्य, असा हा हरिदास ठाकूर, कुठेतरी द्वेषी मनुष्य जे असतात, तर त्याच गावामध्ये राहणारा एक नावी असतो, तो कुठेतरी द्वेषाने की कशा प्रकारे हे इतके शुद्ध आहेत, इतके मनाने आणि इतका हा चॅन्टिंग करणारा आणि नामस्मरण करणारा योगी आहे, तर त्यांची परीक्षा बघूया म्हणून कुठेतरी काहीतरी असा प्लॅन करतात, कुठेतरी काहीतरी योजना करतात आणि त्या गावातल्या वेश्येला त्या हरिदास ठाकूरांकडे ते पाठवतात. आता ते हरिदास ठाकूर, हो, वेश्या त्यांच्या इथे जाते आणि मला तुमच्याशी बोलायचंय म्हणून सांगते. हरिदास ठाकूर म्हणतात, हो मी तुमच्याशी बोलेन, परंतु मला माझं आधी वचन पूर्ण करायचंय. मला माझं वचन पूर्ण केल्यानंतर मी तुमच्याकडे येईन. माझं जे काही दिवसाचा माझा जो वचनबद्ध आहे मी, की ज्या गोष्टी मला पूर्ण करायच्या ते झाल्यावरती मी तुमच्याशी बोलेन. ठीक आहे. मग हरिदास ठाकूर आत जातात आणि ही वेश्या असते ती त्यांची वाट बघत बाहेर थांबते. तो पूर्ण दिवस जातो, रात्र होते. खूप थकून व कंटाळते ती महिला वेश्या आणि निघून जाते. दुसराही दिवस तसाच जातो. तिसऱ्या दिवशी मात्र ती अत्यंत, तिचा कुठेतरी धीर सुटतो आणि मग ती खरा आत जाते आणि मग विचारते ती हरिदास ठाकूरांना की मग मी 2 दिवस माझ्यासाठी जे वाट बघतात, माझ्यासाठी त्यांना वाट बघायला लागते, तुम्ही इतकं काय करताय की तुम्ही मला वाट बघायला लावताय? हरिदास ठाकूर म्हणतात, मला या प्रश्नाचीच मी वाट बघत होतो आणि ये माते बस इथे, मी तुला सांगतो. आणि मग ते भगवंतांच्या ज्या कथा असतात आणि पूर्ण भगवंतांच्या स्तुतीचं वर्णन करतात, हे सगळं ऐकल्यानंतर त्या महिलेमध्ये जे काही परिवर्तन होतं, ती तिथल्या तिथे आपल्या केसाचं मुंडन करून, तिथे तुळशी वृंदावन असतो तिथे जाऊन ती नामस्मरण करायला लागते आणि ती जपनाम करण्यामध्ये मग्न होते, स्वतःला त्या भक्तीमध्ये लीन करून घेते. इतका फक्त साधू संग लवमात्रे, लवमात्रे साधू संग बघा, फक्त थोड्याशा कालावधीमध्ये हरिदास ठाकूरांवर तिचा झालेला प्रभाव. परंतु हरिदास ठाकूर कसे होते? तर हरे कृष्ण माताजी. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति यः लिम्प्यतेन स पापेन पद्मपत्रमिमांभसा. बघा, हरिदास ठाकूर हे कुठल्याही त्या वेश्येच्या स्वभावामुळे किंवा त्या गोष्टीमुळे त्यांच्यावर कुठलाही प्रभाव पडला नाही, परंतु लवमात्रे साधुसंग जसा त्यांच्याच
ज्या गोष्टीचा प्रभाव आणि त्यांच्या संगतीमुळे त्या वेश्येचं परिवर्तन झालेलं आहे, त्या वेश्येचं मनपरिवर्तन होऊन तिचा कुठेतरी उद्धार झालेला आहे. असा हा शुद्ध भक्त आणि अशी ही व्यक्ती, अशा या महात्म्यांचं कथा आपण ऐकून घेऊ. ते कशा प्रकारे ते असतात मग? हरे कृष्ण. प्राची माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण समर्पण करतो, करतो. त्याच्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही. असे कमळाच्या पानाचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे ते कमळाचं पान बघा, डिटॅच्ड लाईफ विथ अटॅच, म्हणजे कुठेतरी अटॅचमेंट आहे पण ती डिटॅच्ड आहे, म्हणजे कुठेतरी ती जोडलेलं आहे पण त्याचा प्रभाव नाहीये. आणि म्हणूनच मग मनुष्याला आसक्तीशिवाय, मग त्या बांधिलकीशिवाय कुठेतरी ती कर्तव्य पूर्ण करायची असतात. आणि असं कोणाला जमतंय तर त्या कमळाच्या पानावर जर पाणी टाकलं तर त्याच्यावरती ते पाणी जर ओतलं तर ओलं दिसत नाही आपल्याला ते पान, तसं त्या पाण्याचा प्रभाव त्याच्यावरती दिसत नाही. त्याचप्रमाणे आपण बघितलं की हरिदास ठाकूरांवर कुठलाही त्याचा प्रभाव झालेला नाहीये, कुठल्याही त्या वेश्येच्या वर्तनाचा प्रभाव झालेला नाहीये. आणि म्हणूनच परमात्म्याला त्यांनी समर्पण केलेलं असतं, त्याच्यावर पापकर्माचा प्रभाव पडत नाही, जसे आपले श्रीला प्रभुपाद. हरे कृष्ण. कुमुद माताजी. बघा, जसे आपले श्रीला प्रभुपाद, की मग त्याच्या आधीचा थोडासा उल्लेख करायचा राहिला की श्रीला प्रभुपादांनी कर्म संन्यासाचं सुद्धा एक खूप सुंदर असं तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे, की मग जेव्हा त्यांना विचारणा करण्यात आली की तुम्ही सगळं हे वापरताय, तुम्ही या भौतिक जगामध्ये आहात, तुम्ही हे सगळं इकडे जायला व्हॅन वापरताय, तुम्ही मायक्रोफोन वापरताय आणि ह्या सगळ्याचा वापर करतात, मग तुम्ही तर संन्यासी आहात. प्रभुपाद काय उत्तर देतात? पण माझं काय आहे? माझं काय आहे याच्यामध्ये, म्हणून माझ्या मालकीचं काय आहे? जे माझं नाही त्याचा मी काय संन्यास घ्यायचा आहे? अहो, हे शरीरही तुमच्या ताब्यात नाहीये हो, जे भगवंतांचं आहे. आणि म्हणूनच जे फक्त देह तुमचा हा पंचमहाभूतांनी बनलेला आहे, परंतु या सगळ्यावर तो आत्मा परमात्म्याचाच अंश आहे हो. आणि त्याच प्रकारे प्रभुपादांनी म्हणून सांगितलं की जे काही मी वापरतो आहे ते ह्या कृष्ण भावनेच्या प्रसारासाठी मी वापरतोय. कृष्णासाठी हे वापरलं जातंय, मग त्याच्यात भौतिकता राहिलेलीच नाहीये. आणि म्हणूनच मग त्यापासून संन्यास मी कोण घेणारा? जे माझं नाही ते मी काय टाकणार आहे? म्हणूनच इतकं सुंदर ते तात्पर्यात मगाशी मला थोडंसं उल्लेखित करायचं राहिलं की या कर्म संन्यासाला, म्हणूनच आपल्याला कशा प्रकारे ते कृष्ण भावना भावित कर्म करायचंय आणि म्हणूनच ते कुठेतरी जोडलं जातंय. तो कर्मयोग कशा प्रकारे होतंय आणि कुठेतरी बांधलं जाणार नाही. मग त्या भौतिक बंधनांमध्ये ते बद्ध होत नाही. असे हे प्रभुपाद, मग त्यांच्यावरतीही जसं आपण कमळाच्या पानावरती प्रभाव बघितला नाहीये, जसं हरिदास ठाकूरांची कथा ऐकली, तसे आपले श्रीला प्रभुपाद की जे हिप्पींमध्ये राहिले, बॉस्टनमध्ये अशा एरियामध्ये जाऊन राहिलेले आहेत की जिथे सामान्य सामान्य मनुष्य उभा सुद्धा राहू शकणार नाही. अशा अशा प्रांतांमध्ये, अशा भागांमध्ये जाऊन प्रभुपादांनी कृष्ण भावनेचा प्रसार, भगवद्गीतेच्या पुस्तकांचं वाटप, त्यांचं बॅक टू गॉडहेड हे जे मॅगझिन आहे आणि अशी अनेक पुस्तकं आणि ज्याचा प्रचार केलेला आहे त्यांनी. मग त्यांनी कुठल्या भागामध्ये, मग अशा भागांमध्ये हिप्पी राहत होते, जिथे अंमली पदार्थांचं सेवन केलं जायचं, असे मनुष्य राहत होते. या सगळ्यांचं परिवर्तन झालेलं आहे. आणि कुठेतरी कालच्याच नामनिष्ठ प्रभू भागवत सांगताना त्यांनी सांगितलं की प्रभुपादांना कोणीतरी विचारलं की तुम्ही हिप्पींकडून जप करून घेता? असं कोणीतरी त्यांना एका पंडितांनी एका व्यक्तीने विचारलं. आणि पंडित नाही पण त्या व्यक्तीने सामान्य विचारलं, परंतु कुठेतरी त्या विचारण्यामध्ये ती अवहेलना होती, कुठेतरी ते बरोबर नव्हतं विचारणं. तेव्हा प्रभुपादांनी त्यांना विचारलं, अहो तुम्ही करता का नामजप? म्हणजे हिप्पींकडून मी निदान नामजप, ते नामजप तरी करतायत. म्हणजे कुठेतरी हे सांगण्याचं उद्दिष्ट की कृष्ण भावना ही पोहोचवलेली आहे, मग ती व्यक्ती कशी असो, त्याचा प्रभाव प्रभुपादांवर झालेला नाहीये. प्रभुपादांनी त्यांचं मनपरिवर्तन केलेलं आहे. म्हणून आपल्याला हे जाणायचंय की हा प्रभाव प्रभुपादांवर न होता त्या व्यक्तींचं परिवर्तन झालेलं आहे. आणि अशाच प्रकारे जसं आपण आधीच्या हरिदास ठाकूरांची कथा ऐकलेली आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. मग हे कोण जाणतोय? विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनिचैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. नम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग तो चांडाळ असू दे किंवा मग एखादी ब्राह्मण असू दे, गाय असू दे, बघा ज्या व्यक्तीने हे जाणलेलं आहे, मग हा नम्र ऋषी म्हणजे खऱ्या अर्थाने, कारण तो प्रत्येकामध्ये परमात्म्याचं हे जे चित्र आहे हे बऱ्याच अध्यायांमध्ये तुम्हाला 2-3 अध्यायात रिपीट दिसेल. पंडितः समदर्शिनः, मग अशी व्यक्ती जी ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि स्वतःला अशा ज्ञानाने त्यांनी परिपूर्ण केलेलं आहे की जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्म्याचा निवास बघतो आहे आणि म्हणूनच त्याच्यासाठी सर्व समभावाने बघतोय. मग जसं मी म्हंटल की एक कनिष्ठ अधिकारी, एक मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी, मग तो जो उत्तम अधिकारी असतो तो निश्चितच त्याची दृष्टी ही अशा प्रकारे असते. मग तो आपल्या मित्र आणि शत्रूला सुद्धा समदृष्टीने बघत असतो. त्याच प्रकारे असा हा पंडित की ज्याने विद्वान आहे, ज्ञानाने परिपूर्ण कधी आहे, जेव्हा तो समदृष्टीने सर्वांना बघतोय. सर्वांच्या हृदयामध्ये जशा प्रकारे प्रभुपादांनी व्यक्ती बघितली नाही हो परिवर्तन करताना, कृष्ण भावना कोणाकोणामध्ये टाकायची असे निवडक नाही, तर सर्वांसाठी समान होतं ते. आणि म्हणून ती कृष्ण भावना प्रस्थापित प्रत्येकाच्या हृदयात हवी, हा दृढ निश्चय होता. हरे कृष्ण. कुमुद माताजी. खूप सुंदर असं चित्र आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला खूप छान जाणता येणार आहे. ये हि संस्पर्शजा भोगा दुःखयो नयैव ते आद्यन्तवन्तः कौन्तेय न ते शूरमते बुधः. हरे कृष्ण. प्राची. हरे कृष्ण. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्तोत्रांमध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे होते. हे कुंती पुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे जो जाणतो आहे बघा, जी बुद्धिमान व्यक्ती, ज्या पंडिता समदर्शिना आपण बघितलं की ज्या गोष्टी, जी कर्मफळं आपल्याला या भौतिक जगामध्ये बांधतायत, हे एक बुद्धिमान व्यक्ती निश्चितच हे जाणू शकते. खून त्या खड्ड्यामध्ये निश्चितच पडणार नाही, कारण माहितीये याला सुखाला कुठेतरी तात्पुरतं आहे, हे क्षणभंगूर आहे. हे सुख दिसतंय, आत्ता दिसतंय आपल्याला चांगलं, त्याच्या मार्ग दिसतोय, परंतु ते कुठेतरी पुन्हा संपणारं आहे. जसं आपण म्हटलं की पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा स्वर्ग लोकातून मृत्यू लोकात परतावं लागतं हो. परंतु जो हे जाणतोय सगळं आणि मुद्दाम त्या कर्मामध्ये, मग त्या इंद्रिय वासनांपासून, इंद्रिय विषयांच्या वासनांपासून स्वतःला जेव्हा कुठेतरी नियंत्रित करायला बघतोय, भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे आपल्याला मिळणारी सुख किती क्षणभंगूर आहे, त्या सुखांना अंत आहे. जसा त्यांना सुरुवात आहे तसा त्यांना अंतही आहे. परंतु चिरकाळ टिकणारं सुख हे भगवंतांच्या धामाचंच आहे हो. त्या गोलोक वृंदावनामध्ये आहे, जिथे सच्चित आनंद आहे हो, शाश्वत आहे, टिकणारं आहे, ज्ञानाने परिपूर्ण आणि सतत असणारा आनंद, जे भगवंतांचं रूप आपण बघितलं की सच्चित आनंद आहे. त्या आनंदमय कोशामध्ये भगवंतांना सुद्धा आपल्याला बघायचंय आणि म्हणूनच ज्ञानी मनुष्य हे जाणतोय. पण बघा, कारण ज्ञानी मनुष्य, आता मनुष्याचे हे सगळे सेन्सेस, मनुष्याची ही सगळी ज्ञानेंद्रिय आहे, पण आपण जे आकृतीमध्ये बघतोय हे प्राण्यांना बघतोय. प्राणी आणि प्राण्यांना एक प्रकारची इतकी ती भावना स्ट्रॉंग असते, कुठेतरी इतकी इतकी कुठेतरी त्यांना खेचणारी असते की दिसतंय त्याच्यातनं आपल्याला काहीतरी चुकीचं आपल्या बरोबर होणार आहे किंवा आपल्याला त्याचं नुकसान होणार आहे, परंतु तरीही ती भावना इतकी ओढ घेणारी असते की ती थांबवू शकत नाही. आणि प्राण्यांमध्ये हे सेन्सेस खूप स्ट्रॉंग, ही ज्ञानेंद्रिय अतिशय प्रबळ असतात आणि म्हणूनच जसे आपल्याला टिटव्या दिसतायत, त्या लाईटाकडे माहितीये की त्या लाईटामध्ये आपण कुठेतरी तडफडून मरू, तरी पण त्या लाईटाकडे आकर्षित होतायत. मग ते हरिण त्या आवाजामुळे काहीतरी आपल्यामध्ये ट्रॅप केलं जातंय, कुठेतरी आपल्याला जाळ्यात ओढलं जातंय, हे जाणून सुद्धा कुठेतरी ते इतकं इतकं ती संवेदना इतकी प्रबळ असते की तो खेचला जातो तिकडे. हत्ती कुठेतरी त्या मादीच्या आकर्षणाने त्या खड्ड्यात पडतोय. पुन्हा तो जो तिची माशी आहे, दिसतंय की या पंखुडीमध्ये आपण जर गेलो परागकण वेचायला, तर आपण गुदमरून मरू त्याच्यामध्ये.
त्याच प्रकारे माशाला गळाला लावलेलं आहे. माहितीये ते जर गळाला घ्यायला गेलं तर हा मासा पकडला जाणार त्या गळामध्ये. त्याला जे लावलेलं जे काही त्याला ओढणारं आणि आकर्षित करणारं. अशा प्रकारे त्यांच्या भावना खूप प्रबळ असतात. त्यांच्या त्या संवेदना प्रबळ असतात. विचार करा, आपली ज्ञानेंद्रिय जे कानाने ऐकतोय, डोळ्याने बघतोय, तोंडाने जे जिभेने जे काही चवी घेतो आहेत, कानांनी ऐकतोय, अशी ही जी कान, नाक, डोळे आणि जीभ आहे आणि स्पर्श आहे, ही जी आपली ज्ञानेंद्रिय ही इतकी स्ट्रॉंग आहेत बघा. मग कुठेतरी ती आपल्याला त्या ह्याच्यामध्ये खेचतायत. मग आपल्याला किती अलर्ट राहिलं पाहिजे आणि किती आपल्याला काय त्याच्यापासून असणारे धोके जाणले पाहिजेत. आणि म्हणूनच त्या इंद्रिय विषयांपासून कशा प्रकारे स्वतःला त्या इंद्रिय विषयापासून मिळणाऱ्या सुखांपासून कसं स्वतःला नियंत्रित करायचं आहे, हे जाणणं अत्यंत महत्वाचं आहे. हरे कृष्ण. कोमल माताजी. आपण नाही, जरी आपण बघतो आहे आणि म्हणूनच मला हे हवंय, मला ते हवंय, हे सुख कुठेतरी आकर्षित करतंय आणि म्हणून मग कुठेतरी ते त्याची परिणिती चुकीची होते. माताजी स्क्रीन बदलली नाही. हरे कृष्ण. त्याच्या पुढची माताजी. आणि म्हणून मग आपण बघतो आहोत, की जे सुख मग कशा प्रकारे जे सुख इंद्रिय विषयांपासून मिळतंय, ज्याला अंत आहे, हे ज्याने त्या ज्ञानी मनुष्याने जाणलेलं आहे, ते मनुष्य नक्कीच तो ज्ञानी मनुष्य जाणतोय, की मी भोगता नाहीये, भगवंत भोगता आहेत. आणि या शांती सूत्राला कशा प्रकारे त्यांनी जाणलेलं आहे, की मी करता नाहीये, तर जे काही मी करतो आहे ते भगवंतांसाठी करतो आहे. जी काही फळं अर्पण करणार आहे, ती भगवंतांना अर्पण करणार आहे. हे ज्यांनी जाणलेलं आहे बघा. भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोक महेश्वरम सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांती मृच्छति. हरे कृष्ण. प्राची हरे माताजी. कृष्ण माताजी. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परमस्वामी आणि सर्व प्राणी मात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक भौतिक दुःखाच्या दुःखांच्या वेदनांपासून. शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच सर्व यज्ञ तपस्या आपल्याला पुढे जाऊन मग यज्ञ दान तप याच्याविषयी 17व्या अध्यायात जाणायचंय. यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परम स्वामी, सर्व प्राणीमात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक असं ज्यांना या पुरुषाला, परम पुरुषाला ज्यांनी जाणलेलं आहे, ज्या परब्रह्माला ज्यांनी जाणलेलं आहे. बघा गोलोक वृंदावनामधलं चित्र आहे. ज्या परमात्म्याला, मग जे जे ब्रह्मांड जे जे सर्व आपल्याला दिसत आहेत, की जे हे सगळे सगळे ग्रह जे आहेत ते अवकाशामध्ये फिरतायत, पण प्रत्येकामध्ये त्या परमात्म्याचा निवास आहे. आणि मग गर्भोदकशाही विष्णू याच्या पुढे जाऊन तुम्हाला गोलोकाचं जेव्हा वर्णन केलं जाईल, की कशा प्रकारे गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू, मग ते विष्णूचं जे महाविष्णूचं तत्व आहे ते अशा प्रकारे त्यांच्यात सामावलेलं असतं. आणि म्हणूनच ज्या परमात्म्याचा अंश हा आत्मा आहे, की हा आत्मा आणि परमात्मा हा हृदयामध्ये निवास करतात. आणि असा हा भोक्ता, की भोक्तारम यज्ञ तपसा, मग सर्वाचा भोक्ता, सर्वांचा उगम करता आणि सर्वांचं जे काही निर्मिती केलेली आहे, सर्व प्राणी मात्रांची, जसं या भौतिक प्रकृतीची, जसं काल कोणीतरी विचारलं योगमाया म्हणजे काय आणि मोहमाया म्हणजे काय, तर ही योगमाया ही भगवंतांचीच निर्मिती आहे. ज्या पुढच्या अध्यायांमध्ये आपण शक्तींविषयी 7व्या अध्यायात आपण जाणणार आहोत. पराशक्ती आणि अपराशक्ती, भगवंतांची भौतिक आणि आध्यात्मिक शक्तीचं निर्माता हे भगवंतच आहे. आणि म्हणूनच या शक्तीचा सगळ्याचा उगम हा भगवंतांपासून झालेला आहे. जो हे सर्व काही जाणतोय, जो या परब्रह्माचं, या परमात्म्याचं अस्तित्व जाणतो आहे, असे ऋषी, असे पंडित स्वतःला या दुःखाच्या वेदनांपासून कुठेतरी मुक्त करू शकतात आणि स्वतःला त्या शांती प्राप्त, त्या मनाला ते शांती प्राप्त करू शकतात. मग त्या भौतिक जगामध्ये सुद्धा ते त्याच प्रकारे त्या गोष्टींना काय म्हणतो ना आपण, की तशा प्रकारे ते वागू शकतात. त्या दुःखांच्या वेदनांपासून स्वतःला सांभाळू शकतात. कारण त्यांनी त्यांच्या मनाची घडण तशी केलेली असते आणि त्या भगवंतांना जाणलेलं असतं. हरे कृष्ण. कोमल माताजी. असा हा अध्याय खूप छोटा आहे, म्हणून आपण जरा लवकर संपवलेला आहे. तर असा ह्या कर्म संन्यास की कर्मयोग,
त्यापैकी श्रेष्ठ कर्मयोग आपण जाणलेला आहे. मग त्या निष्काम कर्मातून मग कशा प्रकारे ज्यांनी स्वतःच्याही कर्माचा द्वेष केलेला नाहीये आणि जो इतरांचा द्वेष तर करत नाही, पण त्यातून ज्या प्रभुपादांनी कुठल्याही फळाची अपेक्षा केलेली नाहीये, मग जे जे कृष्ण भावनेचा प्रसार करतायत, पण त्यांच्यापासून मग त्या हिप्पींचं मनपरिवर्तन करून त्यांना काय, परंतु कुठलीही फळाची अपेक्षा नव्हती त्याच्यामध्ये. ते निष्काम कर्म होतं, जे त्या शुद्ध भक्ताला या बंधनांपासून निश्चित मुक्त करून भगवत धामाला नेतं. जेव्हा हा जीर्ण देह त्यागला जातो, तेव्हा अशी व्यक्ती ही भगवत धामाला, की त्या भगवंतांच्या स्वभावाची आणि त्या धामाची प्राप्ती करते. आणि म्हणूनच असं जेव्हा जाणलं जातं, हे जाणून जाणून मग ते ज्ञान जे घेतलं जातंय, जसं मी म्हटलं की प्रत्येक अध्यायामध्ये हे ज्ञानच आपल्याला मिळतंय. हा ज्ञानयोग प्रत्येक अध्यायामध्ये आहे. जसं कालच्या अध्यायामध्ये आपण इतिहास बघितला आणि हे ज्ञान बघितलं, तसं हे कर्मयोग, बुद्धियोग, ज्ञानयोग, सांख्ययोग अशा सगळ्या स्वरूपातून आणि या माध्यमातून आपल्यापर्यंत हे ज्ञान पोहोचतंय. या ज्ञानाच्याच शस्त्रांनी या अज्ञानाचा कुठेतरी अंधकार आहे त्याचा वध करायचाय, त्याला कुठेतरी मारायचंय आणि म्हणूनच ते शस्त्र, हे ज्ञानरूपी शस्त्र अत्यंत महत्वाचं आहे. इति पंचमोऽध्याय समाप्तः. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण. कुमुद माताजी धन्यवाद. तुम्ही रेकॉर्डिंग स्टॉप करू शकता.